नमस्कार. निकिता रंगोली आर्ट या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. ज्यावर मी दररोज सुंदर अशा पटकन होणाऱ्या अतिशय सुंदर दिसायला आकर्षक अशा रांगोळ्यांची व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करत असते. तसंच नेहमीप्रमाणेच आज देखील तुमच्यासोबत एक अतिशय सोप्या झटपट होणाऱ्या आणि दिसायला अतिशय आकर्षक अशा रांगोळीचा व्हिडिओ शेअर करत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये 2 रांगोळ्या काढून दाखवणार आहे. दोघी रांगोळ्या अतिशय सोप्या आणि दिसायला खूप जास्त आकर्षक आहेत. आजच्या रांगोळ्या मी या साध्या आपल्या घरगुती फरशीवरच काढलेल्या आहेत. पहिली जी डिझाईन आहे ती गोल अशी सुंदर फुलाची डिझाईन आहे आणि दुसरी जी आहे ती गुलाबाच्या फुलांपासून बनवलेली गुलाबाच्या फुलांची सुंदर अशी बॉर्डर रांगोळी आहे. आजच्या दोघी रांगोळ्या काढायला अतिशय सोप्या आहेत आणि पटकन होणाऱ्याच आहेत. तर नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि आजच्या या डिझाईन्स तुम्हाला कशा वाटल्या ते कमेंट्स करून नक्की सांगा. धन्यवाद. थँक्यू.